हे पहा व्यूअर्स, आता या ज्या लिंबांच्या साली आहेत तर ह्यांचं काय करायचं आपण, तर ह्या अशा चिरून घ्यायच्या आहेत फोडी, अशा छोट्या छोट्या. ह्याच्यात जर काय बिया असतील ना तर त्या तुम्ही काढून टाकायचं आहे. ह्याच्या अशा छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. वाया ही साल अजिबात घालवायची नाही. एखादी फोड जर अशी मागून खराब असेल तर ती तुम्ही टाकून द्या. फक्त चांगल्याच फोडी आपल्याला घ्यायच्या आहेत. हे पहा व्यूअर्स, आता इथे मी सगळे जे लिंबूच्या ज्या साली आहेत ना त्या चिरून घेतलेल्या आहेत. तर इथे मी घेतली तर ही काचेची बरणी जी आहे मी जी स्वच्छ धुतलेली आहे आणि उन्हामध्ये छान अशी 2 ते 3 तास वाळवून घेतलेली आहे. तर तुम्हाला या साली यांना स्टोअर करायच्या आहेत त्या आहेत या काचेच्या बरणी. प्लास्टिकच्या बरणीचा वापर करू नका, नाही तर बुरशी येईल ह्याला आणि खराब होतील ह्या साली. तर सर्वप्रथम ना ह्या साली पूर्ण अशा भरून घ्यायच्या आहेत बरणीमध्ये. हा, तर मी अशा प्रकारे सर्व जे आहे ना लिंबाच्या ज्या फोडी आहेत त्या भरून घेतलेल्या आहेत बरणीमध्ये. आता आपण ह्याच्यात काय करायचं ना, ह्याच्यात आपण टाकायचं आहे मीठ. 6 चमचे मी मीठ टाकलेले. हे पहा, छोटे चमचे आहेत, 6 चमचे मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपण आहे ना हे मीठ जे आहे बरणीला घट्ट झाकण लावायचं आहे आणि हे जे मीठ आहे हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही जी बरणी आहे काचेची ही आपल्याला उन्हामध्ये ठेवायची आहे 8 ते 10 दिवस. कमीत कमी 8 दिवस आणि जास्तीत जास्त 10 दिवस. आणि त्यानंतर काय होईल ना, 10 दिवसांनी ह्या ज्या लिंबाच्या साली आहेत ह्या अगदी मऊ होतात मिठामुळे आणि खूप टेस्टी लागतात. हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत लिंबूच्या सालीचं लोणचं. जी लिंबाची साल आपण ठेवलेली होती ना, जर तुम्ही माझं लिंबूचा रस कसा स्टोअर करायचा वर्षभर जर तो व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यात मी दाखवलेलं आहे की मी कशी लिंबाची साल जी आहे ती मुरत ठेवलेली आहे मिठामध्ये आणि त्या सालीचं आपण लिंबूचं लोणचं बनवणार आहोत. जरी तुमच्याकडं वेगळ्या साली नसतील तरीही मी तुम्हाला सांगेल की लोणचं कसं बनवायचं लिंबूच्या सालीचं. इथे मी एक मोठी वाटी भरून तेल घेतलेलं आहे, जे आपण कडकडीत तापवायचं आहे लोणच्यासाठी धूर निघेपर्यंत आणि नंतर ह्याचा गॅस बंद करायचा आहे. तर हे पहा व्ह्यूअर्स, ह्या आहेत लिंबाच्या साली ज्या मी मीठ टाकून ह्याच्यामध्ये 6 चमचे मी मीठ टाकलेलं होतं. हे पहा, हा जो माझा मिठाचा चमचा आहे हे 6 चमचे भरून मी मीठ टाकलं होतं या लिंबांच्या सालीमध्ये. ह्या फक्त आणि फक्त लिंबाच्या साली आहेत, ज्याच्यातल्या मी लिंबूचा रस कसा प्रिझर्व करायचा आहे ते दाखवलेलं आहे. आणि ह्या साली ज्या आहेत ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून ह्या रोज अशा मिक्स करून उन्हात ठेवलेल्या आहे 12 दिवसांपर्यंत मुरण्यासाठी. तर तुम्ही ह्याला उन्हामध्ये जरी नाही ठेवलं आणि नॉर्मल जरी टेम्परेचरला ठेवलं तरी हे 15 ते 12 दिवसात तयार होतं. जर तुमच्याकडे ऊन नसेल येत तर काळजी करू नका, नॉर्मल टेम्परेचरवर ठेवलं तुम्ही घरात तरी चालतं. फक्त काचेच्या बरणीचा वापर करायचा आहे, प्लास्टिकच्या बरणीचा वापर करायचा नाही, नाही तर पूर्ण हे जे लोणचं आहे ते खराब होऊ शकतं. आता आपण पुढची प्रोसिजर बघणार आहोत. तर इथे ना मी काही लिंब घेतलेली आहेत. तर ही पाहायला अशी डाग आहेत ह्या लिंबांना, तर ह्याचं लोणचं घालता येत नाही, पण ह्याच्यातला जो रस असतो तो चांगला असतो. तर अशीच मी लिंब घेतलेली आहे डागाळलेली. तर आपण ह्याची कापून फक्त आपण ह्याचा रस वापरणार. अशी मी 6 लिंब घेतलेली या लोणच्यासाठी, कारण ही फक्त साली आहेत, ह्याच्यामध्ये लिंबाचा अजिबात रस नाही, त्यामुळं आपण हे लिंब रसासाठी वापरणार आहे. आता आपण सगळ्यात आधी कापून ह्याचा रस काढून घेऊया. हे बघा व्ह्यूअर्स, इथे एक मी पॅन घेतलेला आहे आणि ह्या पॅनमध्ये मी ही मोहरीची डाळ आहे, तुम्ही बघू शकता मोहरीची डाळ. तर ही डाळ आपण फक्त गरम करून घ्यायची आहे, भाजायची वगैरे नाही. जर तुमचा पॅन गरम झालेला असेल तर फक्त तुम्ही हिला गरम पॅनमध्ये अशी हलकीशी गरम करून घ्यायची आहे. त्याचं कारण असं आहे की जर ह्याच्यामध्ये असं थोडासा ओलावा वगैरे जरी असला तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. म्हणून मी फक्त हे गरम करून घेते आहे पॅनमध्ये, बाकी काहीही नाही आहे, भाजत वगैरे नाही आहे. आणि आपला आता पलीकडे बघा तुम्ही
कढईमध्ये आपलं तेल पण छान तापलेलं आहे. तुम्ही बघू शकता हलका हलका धूर निघतोय तेलामधून. आता मी तेल आहे, आता आपण हे फक्त गरम पॅनमध्ये हे तापून घेतलेले आहे मोहरीचे डाळ. हे पहा व्यूअर्स, इथे एक मी स्वच्छ कोरडं भांडं घेतलेलं आहे आपल्या लोणच्यासाठी. तर नेहमी कोरड्याच भांड्याचा, कोरडे हात पाहिजे तुमचे, आणि जो तुम्ही चमचा वगैरे वापराल लोणचं मिक्स करायला तो देखील कोरडा पाहिजे. तर आता इथे मी भांडं घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण ह्या लिंबाच्या ज्या साली आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत बरणीमधून बाहेर. हे बघा, छान अगदी मुरलेल्या आहेत, मऊ पडलेल्या आहेत या लिंबाच्या साली. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, ही लिंबाची साल आहे, किती छान अशी बोटाने तुटतीये, अगदी एकदम छान अशी मऊ आहे. मी ज्या लिंबाच्या साली आहेत ना, ज्याचा मी लिंबू सिरप हे काढलाय रस, तर त्या साली मी बारीक चिरून त्याच्यातल्या सगळ्या बिया काढल्या आणि त्याच्यात 6 चमचे मीठ टाकून हे मुरवत ठेवले. आणि बघा ह्याच्या साली किती छान मस्त मऊ झालेले आहेत, अगदी हाताने सहज तुटतात. हे पहा, बघू शकता तुम्ही. तर आता हे आम्ही पूर्ण साली या बरणीतल्या काढून घेते, काही खाली चिकटलेल्या आहेत. तुम्ही हीच बरणी घासून स्वच्छ उन्हात वाळवून ह्याच्यात परत हे लोणचं परत ह्याच्यातच भरलं तरीही चालतं, किंवा न घासता वापरली तरीही चालते. आता ही बरणी मी साईडला ठेवणार आहे. आणि ह्या लोणच्यासाठी मी मसाले घेतलेत ते मी तुम्हाला दाखवते. 1 मोठा चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि 4 चमचे आहे मिरची पावडर तिखटवाली. जर तुम्ही तिखट किती खाता तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे 1 बरणी भरून आहे, म्हणजे वजनी म्हणाल तर हे 500 ग्राम साली आहेत या. आता आपण ऑलरेडी ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे. तर आता आपण हा मसाला पूर्ण या लोणच्यामध्ये ॲड करणार आहे. जर तुम्हाला ह्याच्यात कमी तिखट वाटलं किंवा मीठ कमी वाटलं तर तुम्ही ॲड करू शकता या स्टेजवर. आणि आता आपली जी आपण गार केलेली मोहरीची डाळ आहे ना ती देखील आपण ह्याच्यात ॲड करायची आहे संपूर्ण. हे पहा, हे बेसिक लोणचं आहे, साधं सोपं, जास्त ह्याच्यामध्ये काय आपल्याला मसाले वगैरे ॲड करायचे नाही आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये जे आहे ना लिंबांचा रस ॲड करायचा आहे. इथे मी लिंबू घेतले, त्याचा आपण फक्त रस पिळून घेणार आहे वरून. असं हातमध्ये ठेवायचं म्हणजे बिया वगैरे जाणार नाही. असा मी सगळ्या 6 लिंबांचा जो रस आहे ना तो काढून घेते. रस टाकण्याचं कारण असं आहे की लिंबाला चव आली पाहिजे सालीच्या लोणच्याला, की काहीतरी ह्याच्यामध्ये लिंबाची टेस्ट यायला हवी. हे पहा व्ह्यूअर्स, आता मी सगळा रस जो आहे लिंबाचा तो काढून घेतलेला आहे आणि ॲड केलेला आहे आता ह्या आपल्या लोणच्याच्या मिश्रणात. आता आपण काय करायचं, हे लोणचं आपण मिक्स करायचं आहे आणि ह्याला चाखून बघायचं आहे. ह्याच्यात मीठ वगैरे, मिरची पावडर जर तुम्हाला काहीही कमी वाटलं तर तुम्ही ह्याच्यात वरून ॲड करू शकता. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मला मिरची कमी वाटली तर मी ह्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे तिखटवालं, आणि काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे 1 चमचा, आणि इथे मी 1 चमचा मीठ पण ॲड करते आहे. कमी वाटते मला, 1 ते 1.25 चमचा. आणि आता आपण हे लोणचं परत एकदा मिक्स करून घेऊया. आता जे लोणच्याचं तेल आहे तुम्ही थंड करून डायरेक्ट ह्या लोणच्यामध्ये ॲड करून मग बरणीत भरू शकता, किंवा बरणीमध्ये पूर्ण लोणचं भरून नंतर तेल ॲड केलं तरीही चालतं. ह्याच्यातलं जे लिंबू आहे ते ऑलरेडी मुरलेलंच आहे, त्यामुळं फक्त आपल्याला ही जी मोहरीची डाळ ही लगेचच तुम्ही लोणचं खाल्लं तर कडसर लागते. त्यामुळे ही 8 ते 15 दिवस हे लोणचं तुम्ही तेल मसाल्यामध्ये मुरू द्या आणि मग खायला ह्याचा वापर करा. आणि लोणचं काढताना नेहमी कोरड्या चमच्याचाच वापर करायचा आहे आणि कोरडेच हात वापरायचे आहेत. कधीही बरणीमध्ये हात घालून एखादी फोड काढायची नाही आहे. असं केल्यामुळे लोणचं खराब होऊ शकतं. आणि मिठाचं जे प्रमाण आहे तुमच्या लोणच्यामध्ये
ते व्यवस्थित ठेवा. जर तुम्ही मीठ कमी टाकलं लोणच्यामध्ये तर तुमचं लोणचं खराब होऊ शकतं, कारण मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आपण ह्याच्यात विनेगर वगैरे काहीही ॲड करणार नाही. त्यामुळे तुम्ही मीठ व्यवस्थित ठेवा, तुमचं लोणचं खराब होणार नाही. लोणच्याच्या कायमवरती, लोणच्याच्या बरणी म्हणजे लोणचं जे आहे त्याच्यावरती कायम तेल असलं पाहिजे. जर तेल जरी कमी टाकलं तरी काही दिवसांनी लोणचं खराब व्हायला लागतं. आणि नेहमी काचेच्याच स्वच्छ कोरड्या बरणीचा वापर करायचा आहे. बरणी स्वच्छ घासायची आहे. जर तुमच्याकडे ऊन येत असेल तर उन्हामध्ये बरणी छान अशी 1 तासभर तापवायची आहे. नसेल जर तुमच्याकडे ऊन येत, स्वच्छ बरणी घासून कोरडी करून ती फॅन खाली 1-1.5 तास तुम्ही ती सुकायला ठेवा आणि मगच त्याच्यात लोणचं घाला. आता इथे माझ्याकडे दुसरी बरणी अवेलेबल आहे, तर ही मी स्वच्छ अशी बरणी घेतलेली आहे कोरडी करून. आता आपलं लोणचं देखील छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये आपण तेल ॲड करायचं आहे आणि मग लोणचं आपण बरणीत भरूया. तर पहिले आपलं तेल जे आहे ते खूप गरम आहे, तर ते पहिले आपल्याला थंड करावं लागेल. तोपर्यंत आपण हे लोणचं असंच ठेवूया झाकून साईडला. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपला मसाला लोणच्यामध्ये छान असा मुरलेला आहे. तुम्ही बघू शकता, कलर पण छान आलेला आहे. आणि आपण जे तेल लोणच्यासाठी गरम केलं होतं ते देखील थंड झालेलं आहे. तर आता आपण ते तेल या लोणच्यामध्ये ॲड करूया. लोणच्यामध्ये नेहमी तेल बऱ्यापैकी टाका, कमी टाकू नका, लोणचं टिकत नाही. थोडे दिवस जरी चांगलं राहिलं तर थोड्या दिवसांनी ते खराब होतं. त्यामुळे लोणच्याच्या वरती नेहमी तेल पाहिजे. लोणचं कोरडं वरून राहिलं नाही पाहिजे. कारण असं झालं तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना हे लोणचं वर्षभर टिकतं. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये या लोणच्यामध्ये बुरशी येते वरती. त्यामुळे तेल नेहमी व्यवस्थितच टाकायचं आहे. हे पहा किती छान दिसते आपलं लोणचं. तर आता हे लोणचं आपण बरणीत भरूया. हे पहा, मी तुम्हाला दिसण्यासाठी लोणचं जे आहे ते थोडंसं उंचावर ठेवलं आहे, म्हणजे तुम्हाला दिसेल की हे लोणचं किती छान फक्त सालींचं लोणचं आहे. आणि ह्या पूर्ण लोणच्याला आपण फक्त 6 लिंबांचा रस टाकलेला आहे आणि कुठलंही याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह वगैरे नाही आहे. हे लोणचं वर्षभर छान टिकतं आणि अगदी चविष्ट लागतं. तुम्ही नुसत्या मिठामध्ये मुरवलेल्या त्या फोडी देखील लोणच्याच्या खाऊ शकता. म्हणजे जे मी सुरुवातीला तुम्हाला दाखवलेलं फक्त मीठ मुरलेल्या, त्या जर तुम्हाला मळमळ जळजळ झाली, उलटीसारखं झालं तर तुम्ही ती एक मिठात मुरलेली लिंबाची फोड खाऊ शकता, लगेचच आराम मिळतो. पण जर तुम्हाला असं माझ्या प्रकारे लोणचं बनवायचं असेल फक्त सालींचं, तर तुम्ही नक्की बनवू शकता. सालीही वाया जात नाही आणि लोणचंही तयार होतं. तर आता मी हे लोणचं छान असं बरणीत भरून ठेवणार आहे. हे पहा, आपण लोणचं बरणीमध्ये भरून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं मस्त असं लोणचं मी बरणीत भरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही तेल बघा, लोणच्याच्या वरती तेल आहे. अशा प्रकारे तुम्हाला तेल ठेवायचं आहे. जर कमी वाटलं तर तुम्ही आणखीन तेल गरम करून थंड करून मग ते तुम्ही याच्यात ॲड करू शकता. पण लोणचं कोरडं दिसलं नाही पाहिजे. जर कोरडं राहिलं वरून तर बुरशी येते. त्यामुळे नेहमी लोणच्यामध्ये तेल व्यवस्थित टाकायचं आहे आणि मिठाचं प्रमाण देखील व्यवस्थितच ठेवायचं आहे. लोणचं काढताना कोरडे हात, कोरडा चमचा वापरा. व्ह्यूअर्स, कसं दिसतं आपलं लोणचं? दिसतंय ना छान, टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर ही लिंबाच्या सालीच्या लोणच्याची रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा.